काकी आज काय बनवताय? आज मी तुम्हाला मालवणी वडे कशी बनवतात ते दाखवत आहे. 1 वाटी गहूचं पीठ, अर्धा वाटी बेसन आणि इनो. गहूचं पीठ मी टाकलं आहे त्या ताटामध्ये. आता मी चावलचा आटा घेते. एक वाटी टाकलं त्याच्यामध्ये. अजून 1 वाटी मी घेते. किती पाहिजे ते आपल्या तुमच्या हिशोबानेच घ्यायचं आहे. जास्त पाहिजे कमी पाहिजे वडे कसे बनवायचे त्या हिशोबाने. आता अर्धा वाटी बेसन, जिरा पावडर घेतले आणि मेथीची थोडी पावडर करून मी टाकली आहे त्याच्यामध्ये. इनो टाकते आता. पूर्ण 1 इनो मी टाकणार आहे. इनो कशासाठी टाकायचं की ज्या खातेवाली कुणाला ॲसिडिटी होते तो इनो टाकला तर ॲसिडिटी होत नाही. मीठ टाकते मी. मीठ आपल्यानुसारच टाकायचं आहे, जास्त कमी काय. आता तुम्ही व्यवस्थित एकदम मिक्स करते सगळं. मिक्स झाल्यावरतीच ते पीठ मळायला चांगलं असतं. सगळं व्यवस्थित हे करून घेते मी. पाणी घेतले, 1 लोटा पाणी घेतले मी. पाणी किती पाहिजे तेवढंच घ्यायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही. नॉर्मल पाणी. नॉर्मलच घ्यायचं. व्यवस्थित मी पाणी आता हे सगळं मिक्स करते त्याच्यामध्ये पाण्यामध्ये. फास्ट नाही करायचं, स्लो करते, कारण फास्ट केलं तर सगळं पीठ खाली पडेल. जेवढं पाणी लागते तेवढंच घ्यायचं आहे. व्यवस्थित मळून घेते मी. मळायला खूप वेळ लागतो ते व्यवस्थित. आरामात करायचं. हां. व्यवस्थित मळते मी, कारण मळायला खूपच वेळ लागतो त्याला. छान मळल्याशिवाय ते वडे होत पण नाही छान. झालं मळून माझं. अजून थोडं मळते. आता मी 2 हाताने मळते. झालं मळून माझं. एकदम सॉफ्ट मळलं. हां, सॉफ्ट एकदम झालं आहे. आता त्या पातळीचं पाणी मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते. एवढंच पाणी उरले तेव्हा. इतने आटे में कम से कम 4 लोग खा सकते. हां, 4-5 लोक खा सकते हैं. त्याच मी भांड्यामध्ये ठेवले व्यवस्थित. आता वरून मी पाणी थोडं व्यवस्थित एकदम हे करते, शेप देते त्याला. व्यवस्थित एकदम करून कसं छानपैकी झालं. वरून थोडं पाणी लावायचं असतं, वरून व्यवस्थित होते मग.
आता मी 5 होल पाडणार त्याच्या वाटली आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकणार. हे बघा 5 होल पाडले त्यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकणार. तेच पाणी पूर्ण पीठ मळले त्याला लागतं ते पाणी. बघितलं होल कसे आहेत ते व्यवस्थित त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. पूर्ण पिठाला पाणी ते होऊन जाईल. ते थोडं थोडं मुरून जातं त्याच्यामध्ये पाणी. आता मी झाकण ठेवलं आहे. आता मी हे 4 तास ठेवले आहे भिजून. आता ते मी बनवणार आहे वडे. पाणी घेतलं आहे मी. एक कपडा घेतला आहे. कपडा स्वच्छ घ्यायचा धुवून. आता मी तुम्हाला वडी कशी बनवायची ती दाखवते. गोळा जास्त मोठा नाही घ्यायचा, मीडियम साईजच घ्यायचा, जसं जेवढं आपल्याला पाहिजे त्या हिशोबाने. आणि त्याला पाणी लावायचं. पहिला पलटी करून घ्यायचं, परत पाणी लावायचं. व्यवस्थित हाताने गोल करायचं ते फाटत नाही व्यवस्थित ते पाणी वगैरे लावलं तर. आणि पाण्यानेच बनवायचे असतात, तेल लावायचं नाही. व्यवस्थित करते मी. आता मध्ये होल पाडणार मी त्याला. मेंदू वडा. हां, मेंदू वड्यासारखं दिसतंय तुम्हाला ते. पण हे मालवणी वडे आहेत, नाही तर बोलाल मेंदू वडे आहेत म्हणून. तेल तापलंय मी आता कढईमध्ये टाकते. पतलाच केला ना? हां, पतलाच केलेला आहे. ज्यादा मोठा बी नाही. नाही पतला नाही बी नाही. हां, मीडियम एकदम. कसं वर फुललाय वरती आला व्यवस्थित. चांगले थोडी लाल व्हायला पाहिजे, एकदम पण लाल नाही करायचे. मी आता दुसरा पण बनवते. त्याला पण व्यवस्थित शेप देते, गोल एकदम व्यवस्थित. होल पाडलं त्याला सुद्धा. तेव्हा आता मी ते काढते. व्यवस्थित लाल झालंय ते. आता हे पण मी टाकते व्यवस्थित एकदम. फास्ट गॅसवरती ठेवायचं नाही, कारण ते फास्ट गॅसवरती ठेवल्यावरती जळून जातात ते. थोडं स्लो गॅसच करायचं आहे. मीडियम ठेवलंय ना तुम्ही? हां, मिडियमच ठेवलेलं आहे. फास्ट नाहीच करायचं, कारण हे गोल चौकोन चांगलं व्यवस्थित करीपर्यंत मग वेळ लागतो ना, म्हणून मिडियम गॅसवरतीच करायचं ते. हे बघा, तोही करेपर्यंत तो होतं माझं पहिलं टाकलेलं. हां, हे बघा दुसरा पण झाला आहे व्यवस्थित. आता परत मी मला टाकून दाखवते त्याच्यामध्ये. आरामात टाकायचं तेल. आरामात टाकायचं आहे, नाही तर तेल उडेल अंगावरती पूर्ण. हा सुती कॉटनचा कपडा हां, आहे ना? कॉटनचा कपडा आहे. कॉटनच्या कपड्यावरच करायचं असतं. तुम्ही दुधाची पिशवीसुद्धा घेऊ शकता रिकामी, पण साफ धुवून घ्यायची ती. तिच्यावरती पण व्यवस्थित होतं. पण मी कपड्यावरतीच बनवते. कपड्यावरती कसं ते गोळा घेतल्यावर चिपकत नाही आहे. किती सुंदर दिसत आहे. आता परत बनवून दाखवते मी आणखी. असं 4-5 वेळा दाखवलं तर छान होतं, तुम्हाला कळेल कसे बनवायचे, काय बनवायचे ते. हां,
त्या कपड्याला पण चिपकत नाही आहे पीठ. पण पाणी व्यवस्थित लावून घ्यायचं तर चिपकत नाही. अगदी जास्त पण पाणी नाही घ्यायचं. व्यवस्थित एकदम स्लो गॅसवर ठेवल्यावरती. फास्ट गॅस ठेवले असते जळून गेलं असतं ते. किती छान दिसते लाल वरून. कपड्याला चुनी पडून द्यायची नाही, कारण चुनी कपड्यापैकी ते पिठाला पण बघा असं ग्राउंड करते तरी चुनी पडते खालून. पूर्ण चुनीचा आकार येतो त्याचा. कपड्यावर नाही जमलं तर तुम्ही प्लास्टिकच्या दुधाच्या थैलीवरती केलं तरी चालतंय. किती स्लो टाकते एकदम. व्यवस्थित बनवते. एकदम खूप लाल झाला आहे. जास्तच तुम्हाला बनवून दाखवते, कारण जास्त बनव तरच तुमच्या लक्षात राहील कसं बनवते ते. परत टाकलंय त्याच्यामध्ये. हे खायला खूप छान लागतं ना. आणि पूर्ण प्लेट सजवली आहे. त्याच्याबरोबर चिकन खायचं. हां, चिकन खायचं आहे त्याच्याबरोबर. चिकन रस्सा किंवा चिकन सुक्का असतं बनवतो ते पण खायचं त्याच्यावर. छान लागतं खाते त्याच्याबरोबर. तुम्हाला खोलून दाखवते कसं ते बघा. सुंदर झालंय ना. फुलल्यावरती असं कवरवरचं काढून दाखवल्यावर छान वाटतं ते. किती सुंदर वाटतं. प्रॉपर अंदर का पका भी आहे. कारण ते व्यवस्थित शिजलं तरच आतमध्ये एकदम शिजून जातं व्यवस्थित. छान झाले. सबस्क्राईब करें हमारे चॅनल. परत मी नवीन रेसिपीला